फ्रेंड्स, वेलकम इन 10th स्टँडर्ड. मुलांना तुमचं 10वी सेमी इंग्लिश मॅथ्स तसं खूप सोपं आहे. जर तुम्ही रेग्युलरली प्रॉपर अंडरस्टँडिंगने जर स्टडी केला डेफिनेटली यू कॅन स्कोर द आउट ऑफ मार्क्स. तुमचं 10वीचं मॅथ्स हे 2 पार्टमध्ये डिवाइड झाले, मॅथमॅटिक्स फर्स्ट अँड मॅथमॅटिक्स सेकंड. फर्स्टमध्ये तुम्हाला सगळे अल्जेब्राचे टॉपिक कव्हर करायचे आणि सेकंडमध्ये सगळे जॉमेट्रीचे टॉपिक तुम्हाला कव्हर करायचे. पण सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट अशी आहे, जर तुमचे कन्सेप्ट प्रॉपर असतील तर यू कॅन स्कोर डेफिनेटली आउट ऑफ मार्क्स. सो लेट स्टार्ट. मॅथमॅटिक्स फर्स्टचा फर्स्ट चॅप्टर आपण स्टार्ट करूयात. तो आहे लिनियर इक्वेशन्स इन 2 व्हेरिएबल्स. ॲक्च्युली यू आर फॅमिलियर इन द प्रिव्हियस स्टँडर्ड, दॅट इज इन द 9th स्टँडर्ड. 9th स्टँडर्डमध्ये तुम्ही लिनियर इक्वेशन्स इन 2 व्हेरिएबल पाहिले होते, बट in this standard we again repeat it. So let's start. An equation which contains 2 variables and the degree of each term containing variable is 1 is called linear equation in 2 variables. The general form of linear equation is ax plus by plus c is equal to 0. An equation, एक इक्वेशन आहे ज्याच्यामध्ये 2 व्हेरिएबल्स असतात आणि दोन्ही पण व्हेरिएबलची डिग्री कंपल्सरी 1 असते. मी एक एक्झाम्पल घेते म्हणजे तुम्हाला प्रॉपर अंडरस्टँडिंग होईल. x + y = 10. दिस इज द लिनियर इक्वेशन इन 2 व्हेरिएबल्स. हे एक व्हेरिएबल आहे x, हे दुसरं व्हेरिएबल आहे y. ह्या दोन्ही व्हेरिएबलची डिग्री 1 आहे आणि हे इक्वेशन आहे LHS आणि RHS. सो इट इज अ लिनियर इक्वेशन इन 2 व्हेरिएबल. लिनियर इक्वेशनचा जनरल फॉर्म असतो ax plus by plus c is equal to 0. फॉर एक्झाम्पल 3x plus 4y plus 7 is equal to 0. हे एक्झाम्पल पहा. याच्यामध्ये आहे 3x plus 4y plus 7 is equal to 0. x चा जो कोएफिशियंट असतो त्याला a म्हटलं जातं, y चा जो कोएफिशियंट असतो त्याला b म्हटलं जातं. ही कॉन्स्टंट टर्म आहे c. ही LHS मध्ये पण असेल किंवा RHS मध्ये पण असेल. इट्स नॉट कंपल्सरी ते LHS मध्येच पाहिजे किंवा RHS मध्ये पाहिजे. ठीक आहे. आता ज्यावेळेस आपण लिनियर इक्वेशन इन 2 व्हेरिएबल लिहितो त्यावेळेस x चा कोएफिशियंट वी कॉल्ड इट ॲज a, y चा कोएफिशियंट वी कॉल्ड इट ॲज b अँड कॉन्स्टंट टर्म वी कॉल्ड ॲज c. लिनियर इक्वेशन लिहित असताना हे a b c हे जे असतात हे रियल नंबर्स असतात. ओके फ्रेंड्स, दीज आर द रियल नंबर्स. पण a and b is not equal to 0. असं का? पहा, मी हे लिनियर इक्वेशन लिहिलं 3x plus y is equal to 8. मी आता कॉन्स्टंट टर्म RHS मध्ये लिहिली. जर समजा मी y च्या पुढे 0 लिहिला, इथे काय होतंय b, y चा कोएफिशियंट b असतोय, b तुमचा 0 झाला. 3x 0 ने कुठल्याही टर्मला मल्टिप्लाय केला पूर्ण आन्सर 0 येतं इज इक्वल टू 8. जर b किंवा a जर 0 असेल तर व्हेरिएबल पण 0 होऊन जातात आणि हे इक्वेशन लिनियर इक्वेशन इन 1 व्हेरिएबल मध्ये कन्वर्ट होतं. आणि आपण शिकत आहोत लिनियर इक्वेशन इन 2 व्हेरिएबल, ज्यामध्ये आपल्याला दोन्ही व्हेरिएबल दिसलेच पाहिजेत. म्हणून a म्हणजे कोएफिशियंट ऑफ a, b म्हणजे कोएफिशियंट ऑफ y is never equal to 0. तरच लिनियर इक्वेशन इन 2 व्हेरिएबलचं अस्तित्व राहील. मुलांना तुम्हाला एक्झाम मध्ये क्वेश्चन विचारला जातो, whether the given equations are linear equations in 2 variable or not. तुम्हाला सगळ्यात मेन मुद्दा लिनियर इक्वेशन्स इन 2 व्हेरिएबल्स म्हणजे काय कळलं, ज्याच्यामध्ये 2 व्हेरिएबल आपल्याला दिसलेच पाहिजे. दुसरा मुद्दा दोन्ही व्हेरिएबलची इंडेक्स कंपल्सरी 1 हवी म्हणजे डिग्री, तर त्याला आपण लिनियर इक्वेशन इन 2 व्हेरिएबल म्हणूयात. तुम्हाला प्रश्न आला 3x minus 7y plus 3 is equal to 0. Is it linear equation? Yes, it is linear equation. त्याच्यामध्ये 2 व्हेरिएबल दिसतात, दोन्ही व्हेरिएबलची डिग्री 1 दिसते. सो इट इज अ लिनियर इक्वेशन इन 2 व्हेरिएबल्स. पुढचं पहा 5x plus 0y is equal to 7. Is it linear equation? तुम्ही म्हणाल दोन्ही व्हेरिएबल दिसतात पण पहा इथे y चा जो कोएफिशियंट b आहे तो 0 आहे, म्हणजे हे इक्वेशन कन्वर्ट होणार 5x plus 0 is equal to 7. तुमच्या सेकंड व्हेरिएबलचं अस्तित्व संपून जाणार, म्हणजे फक्त एक व्हेरिएबल राहणार. म्हणजे हे इक्वेशन लिनियर इक्वेशन इन 1 व्हेरिएबल व्हायला आहे. सो दिस इज नॉट लिनियर इक्वेशन इन 2 व्हेरिएबल. ठीक आहे. एक पुढचं पहा √2x plus √5y is equal to 8. Is it linear equation in 2 variables? तुम्ही म्हणाल नाही, गोंधळून जाल तुम्ही. लक्षात घ्या, तुम्हाला लिनियर इक्वेशन इन 2 व्हेरिएबल्स मध्ये पाहताना व्हेरिएबल आहेत का पाहिजे? व्हेरिएबल आहे. दोन्ही व्हेरिएबलची डिग्री 1 आहे का पाहायचं आहे? हे कोएफिशियंट आहेत. आपण
आपण a ला रियल नंबर म्हटलो, त्याच्यामुळे हे √2 √5 अलाउड आहेत, म्हणजे हे लिनियर इक्वेशन इन 2 व्हेरिएबल आहे. ठीक आहे, मी अजून एक इक्वेशन लिहिते. 1/x प्लस 3/y इज इक्वल टू 5. इज इट लिनियर इक्वेशन? तुम्ही म्हणाल हो हे लिनियर इक्वेशन आहे, कारण x आणि y हे दोन व्हेरिएबल दिसत आहेत, दोघांची पण डिग्री 1 दिसते, सो इट इज लिनियर इक्वेशन इन 2 व्हेरिएबल. नाही मुलांनो, लक्षात घ्या, हा x आणि y हे दोन व्हेरिएबल जरी इक्वेशन मध्ये असले आणि दोघांची डिग्री जरी 1 असली तर डिनॉमिनेटर मध्ये हे ज्यावेळेस आपण वर ट्रान्सफर करू न्यूमरेटर मध्ये, तो x रेस टू -1 प्लस 3y रेस टू -1 इज इक्वल टू 5 आणि याची डिग्री बनते निगेटिव्ह. सो इट इज नॉट लिनियर इक्वेशन इन 2 व्हेरिएबल. आता अशा पॅटर्नचे एक्झाम्पल आपल्याला पुढे पाहायचेच आहेत. हे लिनियर इक्वेशन इन 2 व्हेरिएबल्स नाही आहे, पण वी कॅन कन्वर्ट इनटू द लिनियर इक्वेशन इन 2 व्हेरिएबल. कळतंय मुलांनो? लिनियर इक्वेशनची डेफिनेशन कळली, तुम्हाला स्टँडर्ड फॉर्म कळला. ax प्लस by प्लस c इज इक्वल टू 0. इट इज द स्टँडर्ड फॉर्म ऑफ लिनियर इक्वेशन. याच्यामध्ये a b c हे रियल नंबर असतात, a आणि b हे कधी 0 असत नाहीत. ठीक आहे, आता आपण सायमल्टेनियस लिनियर इक्वेशन्स म्हणजे काय पाहूयात. त्याच्या अगोदर मी तुम्हाला एक एक्झाम्पल सांगते, म्हणजे त्याचं तुम्हाला मीनिंग प्रॉपरली कळेल. सो लेट्स कन्सिडर x प्लस y इज इक्वल टू 10. हे लिनियर इक्वेशन इन 2 व्हेरिएबल्स आहे. आता याचं जर सोल्युशन काढायचं असेल, याचे जे रूट्स काढायचे असतील, रूट्स आणि सोल्युशन एकच असतात. म्हणजे काय, x आणि y च्या तुम्हाला व्हॅल्यू शोधायच्या, ते याचं सोल्युशन असेल आणि ह्या व्हॅल्यू इक्वेशनला सॅटिस्फाय करतात. आता समजा लेट मी x इज इक्वल टू 3 जर कन्सिडर केलं तर y ची व्हॅल्यू काय मिळेल. देन x ची व्हॅल्यू जर 3 सबस्टिट्यूट केली, x च्या जागी 3 सबस्टिट्यूट केले, ते LHS मध्ये आहे, RHS मध्ये गेल्यावर मायनस होतील, म्हणजे y ची व्हॅल्यू मिळेल 10 - 3 विच इज इक्वल टू 7. इफ आय कन्सिडर x इज इक्वल टू -2 देन y इज इक्वल टू 10 -2 LHS मधून RHS मध्ये गेल्यावर प्लस होतील विच इज इक्वल टू 12. x इज इक्वल टू 4 जर कन्सिडर केले then your y is equal to 10 - 4 is equal to 6. असे इन्फायनाइटली मेनी सोल्युशन्स आपल्याला मिळत राहतील. आपण x च्या व्हॅल्यू घेत जाऊ, ॲज प्रोपोर्शन मध्ये आपल्याला y च्या व्हॅल्यू मिळत जातील. दिस प्रोसेस इज गोइंग ऑन. सो वी गेट इन्फायनाइटली मेनी सोल्युशन फॉर दिस इक्वेशन्स. समजतंय? पण जर आपल्याला डिफायनाइट सोल्युशन हवं असेल तर ह्या इक्वेशनच्या जोडीला आपल्याला आणखी एक इक्वेशन घेऊन दोन्ही इक्वेशन एकाच वेळेस सॉल्व्ह करावे लागतील. त्यावेळेस त्याला आपण म्हणू सायमल्टेनियस लिनियर इक्वेशन. मीन्स व्हॉट इज अ सायमल्टेनियस लिनियर इक्वेशन? 2 इक्वेशन take at a time and solve them same times, then we get the solution for x and y, and this solution satisfy the both equation, then that equations we called as a simultaneous linear equation. जर दोन इक्वेशन आपण एकाच वेळेस सॉल्व करत असू तर त्या दोन इक्वेशनला म्हटलं जातं सायमल्टेनियस लिनियर इक्वेशन. आणि ते इक्वेशन सॉल्व केल्यानंतर जे काही आपल्याला सोल्युशन मिळतं ते सोल्युशन दोन्ही इक्वेशनला सॅटिस्फाय करतं, म्हणजे दोन्ही इक्वेशन पण सॉल्व केली जातात आणि दोघांच्या मदतीने आपल्याला डिफायनाइट सोल्युशन पण मिळतात. म्हणून लिनियर इक्वेशन्स इन 2 व्हेरिएबल्स आर ऑलवेज सॉल्व सायमल्टेनियसली. सायमल्टेनियस लिनियर इक्वेशन्स इन 2 व्हेरिएबल्स ह्या सोडवण्याच्या 4 मेथड्स आहेत. त्या आहेत इलिमिनेशन बाय इक्वेटिंग कोएफिशिएंट्स, दुसरी आहे इलिमिनेशन बाय सबस्टिट्यूशन्स, थर्ड आहे ग्राफिकल मेथड अँड फोर्थ आहे क्रॅमर्स रूल. इन 9th स्टँडर्ड मध्ये आपण इलिमिनेशन बाय इक्वेटिंग कोएफिशिएंट आणि सबस्टिट्यूशन मेथड ऑलरेडी स्टडी केलेले आहेत, पण ह्या स्टँडर्ड मध्ये आपण परत इलिमिनेशन मेथड पाहूयात आणि 2 नवीन मेथड आपण शिकणार आहोत. त्या आहेत ग्राफिकल मेथड्स आणि क्रॅमर्स रूल. दिस 2 मेथड्स आर ऑल्सो व्हेरी इझी. सायमल्टेनियस इक्वेशन म्हणजे काय पाहिलं आपण. ते सायमल्टेनियस इक्वेशन आता सॉल्व करणार आहोत बाय फर्स्ट मेथड इलिमिनेशन बाय इक्वेटिंग द कोएफिशिएंट्स. याच्यासाठी तुम्हाला 2 इक्वेशन दिलेले असतात. जनरल फॉर्म मध्ये कॉन्स्टंट टर्म तुमची LHS मध्ये होती, पण इथून पुढे कॉन्स्टंट टर्म ही तुमची नेहमी RHS मध्ये राहणार आहे. ओके, सो लेट्स कन्सिडर द फर्स्ट एक्झाम्पल 3a + 5b इज इक्वल टू 26. पहिलं काम करायचं, इक्वेशनला नंबरिंग करायचं. दिस इज इक्वेशन नंबर फर्स्ट. a plus 5b is equal to 22. This is your equation number second. Okay. मेथडचं नाव आहे इलिमिनेशन बाय इक्वेटिंग कोएफिशिएंट. म्हणजे इथे 2 व्हेरिएबल आहेत a आणि b. यातलं एक व्हेरिएबल तुम्हाला इलिमिनेट करायचं. कुठलं व्हेरिएबल इलिमिनेट करायचं? असं व्हेरिएबल की ज्याचे कोएफिशिएंट सेम असतील. ओके, नुसते कोएफिशिएंट सेम नाही, दे हॅव अ डिफरंट साइन ऑल्सो. लेट्स सी.
आता तुम्ही जर याचा विचार केला 5b प्लस 5b हे कॅन्सल होणार नाही. 5b काय होणार फ्रेंड्स 10b. पण याच्यातलं एक व्हेरिएबल जर तुम्हाला इलिमिनेट करायचं असेल तर दे ऑल्सो हॅव अ डिफरंट साइन. सो प्लस 5 मायनस 5 नाव इट बिकम 0b. सो मी तुम्हाला एक छोटा रूल सांगते. ॲक्च्युली तुम्ही त्याला एक छोटी टेक्निक म्हणू शकाल. तुम्ही काय करायचंय ज्यावेळेस तुम्हाला व्हेरिएबल्स दिसतात पहिले चेक करायचंय विच व्हेरिएबल हॅव सेम कोइफिशियंट. एचं कोइफिशियंट आहे 3. ह्या एचा कोइफिशियंट कुणीच नाही म्हणजे 1 असतो. ठीक आहे म्हणजे याचे कोइफिशियंट सेम नाही. बीच्या बद्दल पहा बीचे कोइफिशियंट सेम आहे दॅट इज अ 5 म्हणजे आपण बीला इलिमिनेट करू शकतो. हा 5b प्लस 5b प्लस 5b इट इज अ 10b. वी वॉन्ट टू कॅन्सल इट सो दॅट दे ऑल्सो हॅव अ डिफरंट साइन. म्हणजे तुम्ही इथे दोन गोष्टी घ्यायच्या आहेत. व्हेरिएबलचा कोइफिशियंट सेम हवा आणि साइन डिफरंट हवी. एक रूल तर झाला फॉलो कोइफिशियंट सेम आले पण साइन डिफरंट नाही. मग इक्वेशन तुम्हाला व्हेरिएबलची साइन डिफरंट करायची असते ॲट दॅट टाइम यू हॅव टू सबस्ट्रॅक्ट दीज टू इक्वेशन फर्स्ट मायनस सेकंड. ओके असं केल्याने काय होतं फ्रेंड्स वेन वी आर गोइंग टू सबस्ट्रॅक्ट द सेकंड इक्वेशन फ्रॉम द फर्स्ट ॲट दॅट टाइम यू हॅव टू चेंज द साइन ऑफ सेकंड इक्वेशन. ज्यावेळेस तुम्ही फर्स्ट मायनस सेकंड करता ह्या दोन्ही इक्वेशनचं सबस्ट्रॅक्शन करता त्यावेळेस सेकंड इक्वेशनची साइन चेंज होती. प्लस असेल तर मायनस प्लस असेल तर मायनस प्लस असेल तर मायनस. असं का होतं पहा. तुम्ही सगळेजण पॉलिनॉमियल शिकलाच होता. फॉर एक्झाम्पल तुमच्या ह्या ब्रॅकेटमध्ये 3x प्लस 5y मायनस x प्लस x मायनस 3y असं असायचं. ज्यावेळेस तुम्ही सबस्ट्रॅक्ट करायचे त्यावेळेस काय व्हायचं फ्रेंड्स मायनस साईननी ब्रॅकेटमध्ये मल्टिप्लाय केल्यावर ब्रॅकेटमधल्या साईन बदलायच्या. प्लस एक्स बिकम मायनस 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 बिकम प्लस. ठीक आहे फ्रेंड्स. सिमिलरली ज्यावेळेस आपण फर्स्ट इक्वेशनमधून सेकंड इक्वेशन सबस्ट्रॅक्ट करतो ॲट दॅट टाइम यू हॅव टू चेंज द साइन ऑफ सेकंड इक्वेशन. सिम्पल. ओके नाव 3 इथे एला कोइफिशियंट कोणीच दिसत नाही म्हणजे कोण असतो 1. 3 मायनस 1 2a प्लस 5b मायनस 5b बिकम 0. सो 20 मायनस 22 इट बिकम 4. ओके plus 26 minus 22 plus 4. So that here 2a is equal to 4. So a is equal to 4 by 2 which is equal to 2. तुम्हाला याची व्हॅल्यू मिळाली 2. Put a is equal to 2 in equation. तुम्हाला जे कम्फर्टेबल वाटेल त्याच्यात टाका. कुठल्या याच्यात टाका. ठीक आहे आपण सेकंड मध्ये टाकूयात. Put in second. So our second equation is a plus 5b is equal to 22. We know the value of a. Here we have to write 2. Therefore 5b is equal to 22 plus 2 become minus 2. So 5b is equal to 20. So b is equal to 20 divided by 5 which is equal to 4. So solution of these equations a is equal to 2 and b is equal to 4. This is the solution of these two simultaneous equation. Means what? ह्या दोन्ही पण इक्वेशन मध्ये a च्या जागी जर 2 आणि b च्या जागी जर 4 सबस्टिट्यूट केले ॲट दॅट टाइम युअर LHS इक्वल टू RHS. लेट्स चेक. a च्या जागी आपण 2 घालूया 3 2 जा याचा आन्सर आहे 6. b च्या जागी 4 घालूया 5 4 जा 20 20 प्लस 6 26. That means these answers satisfy the equation. That means your LHS and RHS become same. Okay. Same thing about the second equation. If you substitute the 2 in the place of a 4 at the place of b. So 5 4s are 20. 20 plus 2 22. That means when we solve the simultaneous equation at that time we get the solution and this solution satisfy these two equations and this is a definite solution not infinitely many solutions. Okay, that's why we solve the two equation at a time. Oh, so consider the next one. X plus 7y is equal to 10. We called it as equation number first. 3x minus 2y is equal to 7. We called it as equation number second. Let's see. x चे कोएफिशिएंट पहा इथे कोणीच नाही म्हणजे कोण असतो 1. x चे कोएफिशिएंट सेम नाही, y चे पण कोएफिशिएंट सेम नाही. तुम्हाला कुणाचे तर एकाचे सेम करावे लागणार. तुम्ही कुणाला प्रायोरिटी देता डिपेंड्स ऑन यू. ऍक्च्युअली मी तुम्हाला एक रूल सांगितला होता. तुम्हाला असं व्हेरिएबल कट करायचंय दे हॅव अ सेम कोएफिशिएंट विथ डिफरंट साइन. याने दुसरा रूल सॅटिस्फाय केलाय पहा डिफरंट साइनचा, पण कोएफिशिएंट सेम नाही. जर तुम्हाला इथले दोन्हीही कोएफिशिएंट सेम करायचे असतील तर
इथे तुम्हाला 2 आणि 7 च्या टेबल मधला पहिला कॉमन नंबर पाहावा लागेल, दॅट इज अ 14. म्हणजे वरच्या इक्वेशनला 2 ने मल्टिप्लाय करावं लागेल, खालच्या इक्वेशनला 7 ने मल्टिप्लाय करावं लागेल. ॲट दॅट टाइम दिस कोएफिशियंट बिकम 14 अँड सेम. ओके, हा एक वे झाला. आणखी एक दुसरा वे पहा. जर तुम्ही x चा कोएफिशियंट सेम करायचा विचार केला तर तुम्हाला फक्त पहिल्या इक्वेशनला 3 ने मल्टिप्लाय करावं लागेल. ओके, 3x पूर्ण इक्वेशनला. ठीक आहे फ्रेंड्स, तुम्ही ज्यावेळेस पूर्ण इक्वेशनला 3 ने मल्टिप्लाय कराल त्यावेळेस 3x. मग तुम्हाला फक्त साइन चेंज करावे लागेल, म्हणजे तुम्हाला इथे काय करावं लागेल, सबट्रॅक्शन. सो लेट्स सी, याच्यातली कुठलीही मेथड तुम्ही चूज करू शकता. तुम्ही कुठलाचेही कोएफिशियंट सेम करू शकता, x और y, बट डिपेंड्स ऑन यू विच मेथड डू यू कन्सिडर व्हेरी इझी. लक्षात घ्या, तुम्ही 3 चे जो कोएफिशियंट केले तर तुमची कॅल्क्युलेशन्स कमी होतात. आता आपण फर्स्ट इक्वेशनला 3 ने मल्टिप्लाय करू. ओके, सो दॅट मल्टिप्लाय इक्वेशन फर्स्ट बाय 3 अँड लेट्स सी, 3 ने जर मल्टिप्लाय केलं तर 3x, 7 3 21, 10 3 30. कोएफिशियंट सेम होतो, बट व्हॉट अबाउट साइन? साइन इज नॉट डिफरंट. साइन जर आपल्याला डिफरंट करायची असेल तर इक्वेशनचं काय करणार फ्रेंड्स आपण, सबट्रॅक्शन्स. ओके, सो अँड देन फर्स्ट मायनस सेकंड. सो लेट्स डू. फर्स्ट इक्वेशनला 3 ने मल्टिप्लाय करा, 3x, 7 3 21, 3 10 30. So 3x minus 2y is equal to 7. Now we have to subtract the equations. So we have to change the sign of second equation. Plus 3x become minus, minus 2y become plus, plus 7 become minus. So plus 3x minus 3x become 0. So 21 plus 2, it's become 23y. So 30 minus 7, it's 23. So y is equal to 23 upon 23. So y is equal to 1. So put in equation first. तुम्ही कुठल्या पण इक्वेशन मध्ये टाकू शकता, तुम्हाला जे सोपं वाटेल त्याच्यात टाका. मी फर्स्ट मध्ये बिकॉज इट इज व्हेरी इझी. x plus 7, value of y is 1, which is equal to 10. So x is equal to 10. 7 1 is 7, plus 7 go to RHS, it become minus. So x is equal to 3. Therefore x is equal to 3 and y is equal to 1 is the solution of given simultaneous equations. Okay, हे definite solution निघले. हे तुम्ही कुठल्या इक्वेशन मध्ये घाला, that satisfy the equation. Let's consider one more example. फ्रेंड्स, ज्यावेळेस तुम्ही एक्झाम्पल सॉल्व करता त्यावेळेस स्टेप बाय स्टेपच जात जा. फर्स्ट ऑफ ऑल मी तुम्हाला सिक्वेन्स सांगते, तीच सिक्वेन्स करा, डेफिनेटली तुमचे सगळे गणित बरोबर येतील. 5m minus 3n is equal to 19. त्याला इक्वेशन नंबर फर्स्ट बोला. m minus 6n is equal to minus 7. We called it as equation number second. First of all carefully observe. m चा कोएफिशियंट 5 1 आहे, म्हणजे m चे कोएफिशियंट सेम नाही, n चे पण कोएफिशियंट सेम नाही. तुम्ही कुठल्या व्हेरिएबलला इलिमिनेट करायचा विचार करणार फ्रेंड्स, m ला का n ला? जर n ला करत असाल तर तुम्हाला हे दोघांचे पण कोएफिशियंट सेम बनवावे लागेल. पण जर तुम्ही m चा विचार करत असाल तर तुम्हाला फक्त खालच्या इक्वेशनचा कोएफिशियंट मॅच करावा लागेल. ओके, सो आपण m च्या बाबतीतच विचार करूयात, कारण इथं कॅल्क्युलेशन्स कमी होतात, आपल्याला चुकायची शक्यता पण कमी असते. म्हणजे मला जर m कोएफिशियंट इलिमिनेट करायचं, m ला जर इलिमिनेट करायचं असेल तर m चा कोएफिशियंट इथं मला 5 आणणे इम्पॉर्टंट आहे. इथे जर 5 आणायचं असेल तर मला सेकंड इक्वेशनला 5 ने मल्टिप्लाय करावं लागेल. ओके, ठीक आहे. जर समजा इथं 5m आला तर कॅन दिस 5m and this 5m get eliminated? No. We want different sign. Plus 5m minus 5m means we have to change the sign of second equation. जर आता मी तुम्हाला एक ट्रिक सांगते फ्रेंड्स, कोएफिशियंट सेम झाले, साइन पण सेम असतील, कोएफिशियंट सेम केल्यानंतर साइन सेम असतील तर सबट्रॅक्शन करायचं आणि साइन डिफरंट असतील तर ॲडिशन करायचं. लेट्स सी, आता कोएफिशियंटचा विचार करूयात. मला इथे 5 आणायचे आहेत, मग मी काय म्हणणार, मल्टिप्लाय इक्वेशन सेकंड बाय 5 अँड देन. ठीक आहे, इथे 5m येतील. नाउ थिंक अबाउट देअर साइन, सेम साइन आहे, आपल्याला कशी हवी, डिफरंट. डिफरंट साइन केव्हा होती, सबट्रॅक्शन केल्यावर. अँड देन फर्स्ट मायनस सेकंड. सो 5m minus 3n is equal to 19. याला 5 ने मल्टिप्लाय करा, 5 into m 5m, 5 into minus 6 30n minus 30n which is equal to 7
-7 into 5 -35. So we have to subtract. Change the sign of second equation. Plus become minus, minus become plus, minus become plus. So let's see. Plus 5 minus 5m becomes 0. Plus 30 minus 3. Its answer is 27n. Plus 30 minus 3. 30 minus 3, 27n, which is equal to, now we have to add them, both are positive. 9 plus 5, 14, carry 1, 3 plus 2, 5. So that n is equal to 54 upon 27. 27 2s are, n is equal to 2. Okay, put in, which one is very easy? Second one. Put in second. मग न्यूमरेटर मध्ये तुम्हाला लिहावं लागेल मल्टिप्लाय बाय 4. सो प्रत्येकाला 4 नी मल्टिप्लाय केला. 4 इंटू 4 इंटू 4. 4 2 जा 8x. 4 4 गेट कॅन्सल, ओनली बाय रिमेनिंग. हिअर 4 4 गेट कॅन्सल इज इक्वल टू 11. सो आपण हे प्रॉपरली एका खाली एक लिहूयात, मग डिसिजन घेऊयात काय करायचं ते. ओके, सो आवर फर्स्ट इक्वेशन इज x plus 3y is equal to 10. This is the equation number first. And 8x plus y is equal to 11. This is your equation number second. So think about, x चे कोएफिशिएंट सेम नाहीत, y चे पण कोएफिशिएंट सेम नाहीत, आणि कुठल्याही व्हेरिएबलला डिफरंट साइन नाहीये. तुम्ही कुठल्याही व्हेरिएबलला एलिमिनेट करू शकता, यू आर फ्री. पण थोडासा विचार करा, आपण y ला करूयात, बिकॉज मल्टिप्लाय नंबर इज व्हेरी स्मॉल. सो दॅट आय राइट हिअर मल्टिप्लाय इक्वेशन सेकंड बाय 3. जर 3 नी मल्टिप्लाय केलं, 8 3 जा 24, 3 इंटू y 3y, आणि 11 3 जा 33. इथे 3y येईल, इथे 3y येईल, कोएफिशिएंट सेम होतील, पण साइन कशी लागते डिफरंट. मग इथे 3y प्लस 3y, खाली पण प्लस 3y, आपल्याला एक 3y मायनस लागेल. मग काय करावं लागेल? सबट्रॅक्शन. सो दॅट मल्टिप्लाय इक्वेशन सेकंड बाय 3 अँड देन फर्स्ट मायनस सेकंड. साइन जर आपल्याला चेंज करायची असेल तर सबट्रॅक्शन करायचं. ऑलरेडी साइन डिफरंट आलेले असतील तर वी जस्ट ॲड देम. सो फर्स्ट इक्वेशन ॲज इट इज. सेकंड इक्वेशनला 3 नी मल्टिप्लाय करायचं. 8 3 जा 24, 3 इंटू y 3y, 11 3 जा 33. सो वी हॅव टू सबट्रॅक्ट मायनस मायनस मायनस. प्लस 3y मायनस 3y बिकम 0. मायनस 24 प्लस 1, हिअर मायनस 23x, which is equal to minus 33 plus 10, that is a minus 23. So x is equal to minus 23 upon minus 23, which is equal to 1. Therefore x is equal to 1. Put in equation first. So x ची value 1 आहे. 3y is equal to 10. So 3y is equal to 10 plus 1 become minus 1. Therefore 3y is equal to 9. So y is equal to 9 by 3, which is equal to 3. Therefore solution x is equal to 1 and y is equal to 3. This is the solution of given simultaneous equation. Friends, आता आपण बरेच एक्झाम्पल पाहिले लिनियर सायमल्टेनियस लिनियर इक्वेशन इन 2 व्हेरिएबल. एक थोडासा वेगळा पॅटर्न पाहूयात फ्रेंड्स. याच्यामध्ये पहा, इफ यू ऑब्झर्व केअरफुली that the two equations 99x plus 101y is equal to 499. We called it as equation number first. 101x plus 99y is equal to 501. We called it as equation number second. If you observe carefully, इथे दोन व्हेरिएबल आहेत x आणि y, पण दोन्हीही व्हेरिएबलचे कोएफिशिएंट इंटरचेंज झालेत. पहिल्या इक्वेशन मधला x चा कोएफिशिएंट हा दुसऱ्या इक्वेशन मध्ये y चा कोएफिशिएंट बनलाय. पहिल्या इक्वेशन मधला y चा कोएफिशिएंट दुसऱ्या इक्वेशनचा x चा कोएफिशिएंट बनला, इंटरचेंज. जर अशी सिच्युएशन असेल, अशा पॅटर्नची सायमल्टेनियस इक्वेशन आली, तर सिम्पली रूल आहे ह्या दोन्ही इक्वेशनची एकदा ॲडिशन करायची, त्यावेळेस आपल्याला एक नवीन इक्वेशन मिळेल. ह्या दोन्ही इक्वेशनचं सबट्रॅक्शन करायचं, मग आपल्याला दुसरं इक्वेशन मिळेल. ॲडिशन आणि सबट्रॅक्शन करून जे दोन नवीन इक्वेशन आपण मिळवली ती सॉल्व करायची, देन वी गेट द सोल्युशन ऑफ दिस सायमल्टेनियस इक्वेशन. याचं पॅटर्न लक्षात घ्या फ्रेंड्स. काय पॅटर्न आहे? याला आपण अल्टरनेट कोएफिशिएंटचं रिपिटेशन पण म्हणूयात. y चा कोएफिशिएंट x चा होतो, x चा कोएफिशिएंट y चा होतो सेकंड इक्वेशन मध्ये. ठीक आहे, अशी सिच्युएशन आल्यावर पहिल्यांदा दोन इक्वेशनची ॲडिशन करायची, एक नवीन इक्वेशन मिळायचं. सो लेट्स स्टार्ट. फर्स्ट प्लस सेकंड. सो 99x plus 101
y is equal to 499, 101x plus 99y is equal to 501. So that 200x plus 200y is equal to 1000. 9 plus 1 10, carry 1, 9 plus 1 10, carry 1 5 plus 4 9 plus 1 10. ओके, लक्षात घ्या. त्यावेळेस अशा पॅटर्नचे गणित असतात. जनरली ॲडिशन केल्यानंतर आणि सबट्रॅक्शन केल्यानंतर ह्या x आणि y चे कोएफिशियंट बऱ्याचदा सेम येतात आणि कॉन्स्टंट टर्म जी असते ती याच्याच मल्टिपल फॉर्म मधली असते. सो डिवाइड each term by 200 so that 200x upon 200, 200y upon 200, so 1000 upon 200. So your new equation x 200 get cancelled here also, plus y here 2 5s are 10. This is our new equation that we obtain by adding given simultaneous equation. Okay, number it as equation number 3rd. Okay, this is our new equation. We called it as equation number 3rd. ठीक आहे. आता एकदा ॲडिशन झाली, आता ह्या दोन इक्वेशनचं आपल्याला सबट्रॅक्शन करायचं आहे. सो फर्स्ट मायनस सेकंड 99x प्लस 101y इज इक्वल टू 499. सो 101x plus 99y is equal to 501. You know that when we are going to subtract, change the sign of second equation, minus minus minus. 99 minus 101 minus 2x, 101 minus 99 plus 2y is equal to 499 minus 501 minus 2. Okay, सो इथे तुम्हाला प्रत्येक ठिकाणी 2 तुम्हाला मी आत्ताच सांगितलं x आणि y चे कोएफिशियंट सेम येतात आणि c ची कॉन्स्टंट टर्म जी असते ती मल्टिपल मध्ये येते, कधी कधी तीच येते. सो डिवाइड ईच टर्म बाय 2 सो दॅट -x plus y is equal to -1 and this is your new equation. We called it as equation number 4th. ओके, ॲडिशन करून आपण एक इक्वेशन मिळालं, त्याला आपण इक्वेशन 3rd म्हटलो. सबट्रॅक्शन करून एक नवीन इक्वेशन मिळालं, त्याला आपण 4th म्हटलं. ओके, आपण हे प्रॉपरली अंडरस्टँड होण्याकरता एका खाली एक लिहूयात. x plus y is equal to 5, we called it as equation number 3. minus x plus y is equal to -1, we called it as equation number 4th. Okay, observe it carefully. So let's see. If you observe carefully, the coefficient of x is same and their sign is also different. So we just have to add equation 3rd plus 4th because here the coefficient of x is same as well as they also have a different sign. So it is very easy to eliminate the x. So we just add 3rd plus 4th. So x plus y is equal to 5 minus x plus y is equal to -1 so that plus x minus x get eliminated. Y plus y 2y, 5 minus 1 plus 4. Here y is equal to 4 by 2, so y is equal to 2. Put in equation number 3rd because we want to find the x. So 3rd equation is x plus y, value of y is equal to 2, which is equal to 5. So x is equal to 5 minus 2, so that x is equal to 3. Therefore, solution of given equations is x is equal to 3 and y is equal to 2. Okay.